नमस्कार, विदर्भ माझामध्ये आपले स्वागत आहे। बघूया आजच्या ताजा घडामोडी। चंद्रपूर जिल्ह्यातील घुगुस इथं गणेश विसर्जन मिरवणुकीत डीजे नियमाबाह्यरित्या वाजवून त्यावर जिल्हा परिषद अध्यक्ष आणि तहसीलदार यांनी नृत्य केल्याचा व्हिडिओ समोर आला आहे। नियम सर्वांना समान आहेत की नाही असा प्रश्न आता विरोधक उपस्थित करीत आहेत। 24 सप्टेंबर रोजी घुगुस येथील अनेक मंडळांनी विसर्जन मिरवणुकीची परवानगी मागितली, पण पोलिसांनी नियमावर बोट ठेवून ती नाकारली। मात्र दुसरीकडे जिल्हा परिषद अध्यक्ष देवराव भोंगडे यांच्या जवळच्या मंडळाला ती परवानगी देण्यात आली आणि त्यात डीजेही वाजवण्यात आला। याचा आवाज मोजण्यासाठी नाहीच मीटरही नव्हते, त्यामुळे अध्यक्षांच्या मंडळाची विसर्जन मिरवणूक वाजत गाजत निघाली। यात जिल्हा परिषद अध्यक्ष भोंगडे आणि तहसीलदार संतोष खांड्रे मनसोक्त नाचले। इतरांना डीजे बंदी आणि सत्ताधाऱ्यांना सूट हा दुजाभाव पोलीस कसा काय करू शकतात असा सवाल आता उपस्थित केला जातोय। ब्युरो रिपोर्ट चंद्रपूर। त्यांच्यावर कारवाई करण्यास संबंधित यंत्रणेची जबाबदारी, परंतु त्या यंत्रणेने ती यंत्रणा या कार्यासाठी प्रामाणिक आहेत का याबाबत आमच्या मनामध्ये प्रश्न उपस्थित झाला। कारण हे उत्सव म्हटल्यानंतर आनंद सर्वच जण व्यक्त करतात, परंतु आपली जबाबदारी काय, आपले कर्तव्य कोणतं पडतं? माझ्या मंडळाला 24 तारखेला विसर्जनाची परमिशन द्या, तेव्हा माझी परमिशन अधिकाऱ्यांनी काही नियमाबाह्य आहे म्हणून नाकारली व घुगुसमध्ये गांधी चौक येथील श्रीराम गणेश मंडळाला 24 तारखेला परवानगी देऊन त्यांना विसर्जन करण्यात आले, पण माझ्या मंडळाला नाकारण्यात आली 24 तारखेची परमिशन व त्या मंडळामध्ये श्रीराम गणेश मंडळामध्ये डीजे पण वाजवण्यात आले, जे सरकारी नियम आहे, शासकीय नियमाचा उल्लंघन करण्यात आले व या विसर्जनामधील मिरवणुकीत शासकीय अधिकारी पण नाचले। तर त्यांची दखल घ्यावी व त्या प्रकरणातील योग्य चौकशी करावी अशी सर्व घुगुसमधील मंडळांची, गणेश मंडळांची व गणेश भक्तांची मागणी आहे। ठीक आहे।